कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. हेडलाईन्स प्रायोजित बाय साई इलेक्ट्रॉनिक्स वर्ल्ड, ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे भव्य शोरूम. खेड जवळील लोटे एमआयडीसी पुन्हा हादरली. ऑर्गॅनिक कंपनीमध्ये भीषण स्फोट. लोटे जवळील घाणेकुंट येथील समीर खेडेकर या कामगाराचा मृत्यू. सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. स्फोटानंतर परिसरात भीतीचं वातावरण. कोकणामध्ये पावसाचा जोर कायम राहणार. हवामान विभागाचा इशारा. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. अलिबाग जवळ समुद्रात मच्छीमार बोट बुडाली. 5 खलाशी बेपत्ता. शोध सुरू. 5 खलाशांनी 9 तास पोहून गाठला किनारा. बचावलेल्या 5 जणांना उपचारासाठी अलिबाग जिल्हा रुग्णालयामध्ये केलं दाखल. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलामध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल असणाऱ्या सांची सावंत यांचा प्रसूती दरम्यान दुर्दैवी मृत्यू. बाळही दगावलं. 2 लेकींचं मातृछत्र हरवलं. रत्नागिरीमध्ये हळहळ. दापोली तालुक्यातील लाडगर समुद्रकिनारी बिबट्याच्या रंगासारखा दिसणारा दुर्मिळ मासा आढळला. स्थानिक भाषेमध्ये रेचर तर लेपर्ड मोरेइल या नावानं हा मासा प्रसिद्ध. दाभोळ दापोली रस्त्यावर झाड पडल्यानं वाहतूक झाली होती ठप्प. 1 तासानं वाहतूक सुरळीत करण्यामध्ये ग्रामस्थांना यश. खेड तालुक्यातील आवाशी गावामध्ये 2 वर्षापूर्वी घडलेल्या युवतीवरील विनयभंग आणि लैंगिक अत्याचार प्रकरणी संजय आमरेला अटक. गावकऱ्यांनी शिक्षा देत तोंड काळं करून गावात फिरवत पोलिसांच्या केलं स्वाधीन. दापोलीत भटक्या कुत्र्यांचा हैदोस पुन्हा एकदा सुरू. कुत्रे अजून किती जीव घेणार? 4 मुलींवर कुत्र्यांचा हल्ला. दापोली नगरपंचायत कधी जागी होणार? दापोलीकरांचा सवाल. सासऱ्यानं घरातली कामं सांगितल्याचा राग. सुनेनं अन्नातून जेवणामध्ये विष मिसळलं. संगमेश्वर तालुक्यातील कोसुम मधील धक्कादायक घटना. अन्नातून विषबाधा झाल्यानं सासरा आणि पतीला रत्नागिरीतील जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये केलं दाखल. चिपळूणमध्ये पे अँड पार्कचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला. परप्रांतीयांची दादागिरी. मनसेनं दिला इशारा. थेट स्टेशनवर जात मनसे स्टाईल राडा. कोकणामध्ये परप्रांतीयांचा मुद्दा तापला. वैभव खेडेकरांनी अधिकाऱ्यांना झापलं. गुहागरमधील शृंगारतळीमध्ये सकाळपासूनच वीज गायब. शृंगारतळी बाजारपेठ परिसरामध्ये 9 वाजल्यापासून वीज पुरवठा खंडित. जनजीवन विस्कळीत. नागरिक, व्यावसायिक आणि विद्यार्थ्यांचे मोठे हाल. दापोलीत संरक्षक भिंत कोसळली. अनेक घरांना धोका. सुदैवानं घटनेमध्ये कुणालाही दुखापत नाही. आणि राजापूर जवळ एसटी बस आणि आयशर टेम्पोचा अपघात. अपघात प्रकरणी टेम्पो चालकावर गुन्हा दाखल. बसमधील अनेक प्रवासी, टेम्पोमधील एक व्यक्ती जखमी. दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान.